नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक बीटाची वडी. ती म्हणजे लहान मुलांना खूपच आवडते. चला तर मग आपण बघूया त्याची रेसिपी. एक वाटी किसलेलं बीट, एक वाटी साखर, अर्धी वाटी दुधाची पावडर, अर्धी वाटी दूध आणि 3 चमचे चॉकलेट सिरप. सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई ठेवायची. त्यानंतर बीट घालायचे. चांगलं परतून घ्यायचं बीट आपण. बीट परतल्यानंतर त्यामध्ये दूध घालायचे. अर्धी वाटी आपण जी घेतलेली ते दूध घालून चांगलं शिजून द्यायचं बीट ते. त्यामध्ये आपण दूध टाकल्यामुळे उतू जाईल म्हणून ते सतत ढवळत राहायचं आहे. चांगलं बीटाचा जो किस आहे तो शिजून द्यायचा आहे दुधामध्ये. त्यानंतर अर्धी वाटी दुधाची पावडर, 2-3 चमचे चॉकलेट सिरप घालायचं आहे. आता आपण हे चांगलं चॉकलेट टाकलेलं, मिल्क पावडर टाकलेली ती चांगली आपण एकजीव करून घ्यायची आहे. पटापट करायचं आहे. त्यानंतर साखर घालायची 1 वाटी. तीही पटपट हलवायची कारण ती लगेच घट्ट होतो हा गोळा. चॉकलेट सिरप नसलंच तर मग आपण कॅडबरी चॉकलेट आणून दुधामध्ये त्याच्या वड्या भिजत घातल्या तरी चालण्यासारखं आहे. लहान मुलांना चॉकलेट आवडतं त्यामुळे हेही वड्या आवडतात. आता हे चांगलं उकळी येऊन द्यायची. बारीक गॅस करायचा आहे कारण ते पटकीने घट्ट होतं. सतत हलवत राहायचं आहे त्याला कारण खाली लागून द्यायचं नाही आहे. रंग तर त्याचा छान आलेला आहे. आता हे घट्ट झाले आपलं. घट्ट होत आलं की त्यामध्ये पिठी साखर थोडी घालायची म्हणजे तो गोळा चांगला होतो तयार. थापायलाही सोपं जातं. आता गॅसवरनं हे खाली काढून घ्यायची कढई. त्यानंतर त्याच्यात पिठी साखर थोडी कालवायची म्हणजे त्याचा घट्ट गोळा होतो. बरीच घालायची पिठी साखर आणि ते हलवायचं आहे. हा गोळा आपला तयार व्हायला लागला आहे बघा. लगेच घट्ट होतो. पटपट हलवायचं आहे. तोपर्यंत एका ताटाला तुपाचा हात लावायचा आहे आणि त्यावर ते मिश्रण टाकून झटपट त्याचं थापून घ्यायची वडी कारण ती लगेच घट्ट होती. आपलं हे मिश्रण थापून झालं की लगेचच वड्या पाडायच्यात कारण त्यानंतर घट्ट झालं की कापता येत नाही. भरभर आपण हे थापून घ्यायचं आहे. आता त्या वड्या पाडून घ्यायच्यात आपण. जरा कठीण जातं म्हणून पटपट उरकायचं हे. ह्याला काही थंड होऊन द्यायचं नाही आहे. गरम असतानाच कापायचं आहे. आता आपली ही वडी तयार झालेली आहे. ही पौष्टिक वडी आहे. लहान मुलांनाही खूप आवडते का तर त्याच्यात चॉकलेट असतं. तर करून बघा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.